तर करंट कशा प्रकारे कॅल्क्युलेट करायचं. ओके. So we for the calculation of current we calculated the impedance in the polar form. Okay. After that V upon Z is the formula for the calculation of the current. Okay. So here we again use the division of the two polar forms. Okay. Division of two polar forms we already studied. Okay. How to divide the two polar forms. So whenever we divide the two polar forms, so it will become 200 divided by 101, 101.25 angle of angles चे काय होते सांगा बरं मला, ऍडिशन होते की सबट्रॅक्शन. अँगल्स ऍड होतील की सबट्रॅक्ट होतील. जेव्हा आपण डिव्हिजन करतो टू पोलर फॉर्म्सची, सो in that case these magnitudes will divide to each other. Okay. And these are the angles, so angles will be get subtracted from each other. Means 0 minus, this is already minus. Okay. Minus 9.043. आता तुम्ही म्हणाल की जेव्हा आपण कॅल्क्युलेट केलं तेव्हा आता हा मायनस नव्हता, पण आपण काय केलेलं आहे इकडे निगेटिव्ह साइन दिलेलं आहे, त्याच्यामुळे तो मायनस काय होतो ऑटोमॅटिकली टाकतो. किंवा जेव्हा आपण पोलर फॉर्म मध्ये कॅल्क्युलेशन्स करतो तर तुम्हाला सांगितलं की शिफ्ट पोलर केलं तर फॉर एक्झाम्पल मी 100 कॉमा, आता इथं मायनस आहे ना, सॉरी इथं हा जो मायनस आहे तर तो जर मी डायरेक्ट -15.91 केला कॅल्सीमध्ये, पॉझिटिव्ह न करता डायरेक्ट -15.91 असं जर मी टाकलं तर 101.25 हे मॅग्निट्यूड मला मिळत आहे, बट अँगल विल बी निगेटिव्ह. बघा कॅल्क्युलेट करून बघा, जर तुम्ही कॅल्क्युलेट केलं तर अँगल तुम्हाला -9.043 म्हणा किंवा -9.039 असं काहीतरी अँगल मिळेल. सो दॅट अँगल विल बी इन निगेटिव्ह इफ वी टेक द negative sign while converting the that equation into the polar form. Okay. So minus हे ठीक आहे 0 काय होईल आता, हा एक अँगल आहे फर्स्ट अँगल, हा आहे सेकंड अँगल. सो दिस अँगल विल बी सबट्रॅक्टेड फ्रॉम इच अदर. सो 0 मायनस इन ब्रॅकेट मायनस 9.43. ओके. आणि मॅथ्स तुम्हाला छान येतं बरोबर, तर त्याच्याप्रमाणे मायनस मायनस काय होऊन जाईल प्लस होऊन जाईल. ओके. आता 0 मधून 0 मध्ये किती ऍड केले तरी संख्या काय उरणार आहे, तीच उरणार आहे. मी याच्यात 100 पण ऍड केले 0 मध्ये तरी काय होणार आहे, 100च आन्सर येणार आहे. ओके. सो this minus and this minus will be get converted into the positive. So therefore 200 divided by 101.25 will be answer of 1.97 and angle will be positive 9.043. Okay. So अशा प्रकारे आपण काय कॅल्क्युलेट केलं, I कॅल्क्युलेट केला. Now we will calculate the one by one voltage drop across the resistor, voltage drop across the capacitor and all parameters. Okay. So ओके. सो करंट आपला कॅल्क्युलेट झालेला आहे. त्याच्यानंतर आता आपण काय करणार आहे, व्होल्टेज ड्रॉप फाइंड आउट करणार आहे. व्होल्टेज ड्रॉप आपण कशासाठी फाइंड आउट नव्हता केला, बिकॉज वी डिडंट नो अबाउट द व्हॅल्यू ऑफ द करंट. ओके. सो नाउ वी कॅल्क्युलेटेड द व्हॅल्यू ऑफ करंट, सो वी कॅन युटिलाइज दॅट व्हॅल्यू फॉर द कॅल्क्युलेशन ऑफ VR. Okay. So VR is equal to I into R. Okay. I into R. So what is the value of I? We calculated 1.97. This is the value of I. So 1.97. What is the value of R? That is 100 ohm. Given data जर तुम्ही बघितला तर त्याच्यामध्ये तुम्हाला व्हॅल्यू दिलेली आहे 100 ohm. Okay. So by the calculation we will get 197.51. Okay. After that VC.
VC चा फॉर्म्युला आहे I into XC. Okay, so same here we put the value, we calculated XC, we know about the value of the total current. Then by this calculation we will get the voltage drop across the capacitor, that is VC is equal to 31.43. And the last we have to calculate the power absorbed by the circuit or power consumed by the circuit. So I already told you that if there is the power consumed or if there is the power absorbed, then indirectly we will calculate the active power. Okay, so P is equal to V into I into cos of phi. Okay, so by this formula we will calculate the active power. आता क्वेश्चन हा आहे की हा जो कॉस ऑफ फाय तिथं हा फाय कुठून घेतला, बरोबर. आपण तर कॅल्क्युलेट नाही केला, पण मग ही व्हॅल्यू कुठून आली, तर हा जो करंट अँगल आहे, सो दिस इज द 9.043. ओके, सो दिस इज द फाय. हे आहे मॅग्निट्यूड, हा आहे करंटचा अँगल. आणि जनरली आपण जेव्हा कॉस फाय मधला जो फाय आहे तर तो करंटचा अँगल घेतो. ओके, so this is the current angle and that is 9.043. So this is the phi. So put the value of phi into the cos phi. Okay, so like this we will calculate the active power. So is it clear? Any doubt in this example? कोणाला काही डाऊट आहे या एक्झाम्पल मध्ये? Okay, fine. So we start the next example. So याच्यामध्ये तुम्हाला डायरेक्ट आन्सर्स दिलेले आहे, तर आपण ते स्टार्ट करू, ते सॉल्व करू. ओके, सो फर्स्ट resistance of 75 ohm. Okay, after that 60 microfarad is the capacitor. ठीक आहे, आता इथं म्हटलेलं नाहीये कॅपॅसिटर आहे की काय, बट ऑब्विसली वी कॅन आयडेंटिफाय दिस कंपोनंट बाय द युनिट. ओके, तर 60 microfarad जे आहे दॅट इज द कॅपॅसिटर. आफ्टर दॅट these two components are connected in series across the 230 volt 50 hertz supply. Okay, तर 230 volt total voltage, 50 hertz obviously it is the frequency of supply. By this data we have to calculate XC, that is capacitive reactance. After that current, power factor means cos phi and active power. ओके, तर अशा प्रकारे आपल्याला 4 पॅरामीटर्स फाइंड आउट करायचे फॉर द 4 मार्क. ठीक आहे, आता XC फाइंड आउट करणार. हाऊ टू कॅल्क्युलेट XC? वी नो द फॉर्म्युला, दॅट इज 1/2 पाय FC. 1/2 पाय FC. स्टेप्स फॉलो करायचे आहे की सगळ्यात आधी आपण काय येतो, तुम्ही एक्झाम्पल रीड केलं, सगळ्यात आधी गिवन डाटा लिहून घेणार. ओके, सो गिवन डाटा मध्ये आपल्याला काय दिलेलं आहे, हा आहे R, हा आहे C, हे आहे टोटल व्होल्टेज, दिस इज फ्रिक्वेन्सी. ओके, so these are the given and by this we have to calculate the XC, I, cos phi and T. Okay, so put the values of these parameters. 2 pi तो already calculate करणार. F is given. What is F? This is 50 hertz. Okay, and capacitor, again we have to convert this capacitor into the farad because it is given in the microfarad, so we have to convert that capacitor into the farad. Okay, so micro means we will multiply this value by the 10 raised to -6.
ओके. सो 60 इंटू 10⁻⁻6 अशा प्रकारे आपण याची व्हॅल्यू घेणार. सो काय राहील इथं, करा कॅल्क्युलेट. आपल्याला आता सगळ्या व्हॅल्यूज माहिती आहे. एफ ची व्हॅल्यू माहिती आहे 50 हर्ट्स. आफ्टर दॅट वी नो द व्हॅल्यू ऑफ कॅपॅसिटर, दॅट इज 60 इंटू 10⁻⁻6. ओके, करा कॅल्क्युलेशन्स करा आणि हे आन्सर येतंय का क्रॉस चेक करा. 53.05. अनिकेत सांगन सर काय येतंय. कसलं मॅम? एक्सी स्क्रीन दिसते ना सगळ्यांना. हॅलो हॅलो हो मॅडम, दिसते स्क्रीन. हा मग तिथं बघ मी फॉर्म्युला लिहिलेला आहे एक्सीचा. ओके, तर त्याच्यात मी व्हॅल्यूज पण पुट करून दिलेल्या आहे 1/2 पाय एफ च्या. तर 2 पाय एफ मीन्स 50 हर्ट्स फ्रिक्वेन्सी अँड सी मीन्स कॅपॅसिटर. ओके, 60 इंटू 10⁻⁻6 याला काय केलेलं आहे मी, कन्वर्ट केलेलं आहे मायक्रोचं फॅरेडमध्ये कन्वर्ट केलेलं आहे, मायक्रो फॅरेडचं फॅरेडमध्ये. ओके, सो हे कॅल्क्युलेशन करायचं आहे तुम्हाला. सो दॅट विल बी 53.05. मॅडम 4.77. मॅम 4. 4.77 इंटू 10⁻⁴ येते. आन्सर हो. एक काम करा, ब्रॅकेट टाका. खालचं जे आहे ना, आधी खालचे कॅल्क्युलेशन करा. ठीक आहे, ते ब्रॅकेट मध्ये टाका. करा कॅल्क्युलेट. 2 पाय इंटू 50 इंटू 60 इंटू 10⁻⁻6. ओके, बघा हे जर खालचं कॅल्क्युलेशन केलं तर तुम्हाला मिळतंय 0.018. ओके, आलं सगळ्यांचं आन्सर. गुड, बरोबर. राजकुमारचं बरोबर आहे, जयंतचं पण बरोबर आलं. 53.07 आन्सर आलेलं आहे. फायनल आन्सर एक्सी इज 53.05 और 07 इज ओके. ठीक आहे, कॅल्क्युलेशन्स व्यवस्थित करा. त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगते की कॅल्सी घेऊन बसत चला, लगेच जे काही आन्सर्स आहेत ते क्रॉस व्हेरीफाय करत चला. ओके, ठीक आहे. सो लाईक दिस वी विल कॅल्क्युलेट द एक्सी. नाउ सेम प्रोसिजर. सगळ्यात आधी आपल्याला काय करावं लागेल, नेक्स्ट आहे करंट कॅल्क्युलेट करायचंय. ओके, सो व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर करंट. एक्सी कॅल्क्युलेट केला, हे रफ करते मी. आता काय करायचंय, करंट कॅल्क्युलेट करायचंय. ओके, आय इज इक्वल टू, we will calculate the current by the formula I is equal to V upon Z. Okay, obviously we will use the both the quantities in the polar form. Okay, तर पोलर फॉर्म मध्ये यूज करण्यासाठी आपल्याला काय पाहिजे, रेक्टँग्युलर फॉर्म मध्ये कन्वर्ट, जो इम्पिडन्स आहे तो आपल्याला रेक्टँग्युलर फॉर्म मध्ये आधी माहिती असणं नेसेसरी. ओके, so this is XC. What is the formula for the RC series circuit in the rectangular form? That is R minus J of XC. आपण मागच्याच एक्झाम्पल मध्ये बघितला हा फॉर्म्युला, बरोबर. So this is the formula in the rectangular form. Values put करणार.
R ची व्हॅल्यू काय आहे? 75. ओके, मायनस J ॲज इट इज. XC किती आला आपला? 53.05. ओके, सो म्यूट करा सगळ्यांनी स्वतःला. Okay, now convert this rectangular into the polar form. काय आन्सर येतंय ते सांगा मला. इथं दिलेलं नाहीये ऍक्च्युली इम्पिडन्स, तर तुम्हाला कॅल्क्युलेट करावं लागेल. ठीक आहे, चला 2 मिनिटासाठी मी बघते. पोलर फॉर्म 75, -53.05. ठीक आहे, इम्पिडन्स Z इज इक्वल टू 91.86. तुम्ही क्रॉस चेक करायचे हा, मी जे कॅल्क्युलेट केलेले आन्सर ते. ओके, ॲट द अँगल ऑफ -35.27. ओके, तर अशा प्रकारे हे झालं तुमचं पोलर फॉर्म मध्ये. ठीक आहे, हे रेक्टँग्युलर आहे, तर मी हे रफ करते, कारण आपल्याला काय लागणार आहे, पोलर फॉर्म मध्ये इम्पिडन्स लागणार आहे फॉर द कॅल्क्युलेशन ऑफ करंट. ओके, सो मला पोलर फॉर्म मध्ये मिळाला. आता मी काय करेन, व्हॅल्यूज पुट करेन. ओके, सो आय ऑलरेडी टोल्ड यू दॅट if the angle is not given for the voltage, then indirectly we will consider this as a 0 degree. Okay, so divided by Z. Z is, we calculated here, that is 91.86 at angle of -35.27. ठीक आहे, सेम टाईपचं एक्झाम्पल आहे जे आपण मागच्या वेळेस आता याच्या आधीचं जे एक्झाम्पल घेतलं. काय करणार, 2 पोलर फॉर्म्स आहेत, त्यांचं डिव्हिजन करायचंय. सो सेम कॅल्क्युलेशन, 2 मॅग्निट्यूडचं डिव्हिजन होईल. मीन्स 230 डिवायडेड बाय 91.86 ॲट द अँगल ऑफ, हे जे अँगल्स आहेत, डिव्हिजन आहे म्हणून ह्या अँगल्सची काय होईल, सबस्ट्रॅक्शन होईल. ओके, so we will subtract this -35.27 from this 0. So 0 minus, this is already minus, so minus and minus 35.27. So minus will becomes plus. ओके, तर हा अशा प्रकारे तुम्हाला करंट मिळणार. ओके, सो 2.50 यांचं जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं, 230 डिवायडेड बाय 91.86, तर ते कॅल्क्युलेशन तुम्हाला मिळतंय 2.50. ओके, अँड ॲट द अँगल ऑफ 35.20. ओके, सो दिस इज द करंट. ओके, आफ्टर दॅट वी विल फाइंड आउट द पॉवर फॅक्टर cos phi. तर फाय हा आहे करंट इक्वेशन मधला जो अँगल असतो, तर दॅट इज फाय. ओके, सो पुट द कॉस ऑफ फाय. तर कॉस ऑफ 35.27 जर तुम्ही केलं, सो यू विल गेट दिस आन्सर, दॅट इज 0.8. ओके, अँड सेम यू कॅन कॅल्क्युलेट द ऍक्टिव्ह पॉवर, जे आपण वरच्या एक्झाम्पल मध्ये कॅल्क्युलेट केली, की V इंटू I इंटू cos of phi. V is given and we calculated. I means 2.50. Okay, and cos phi आपण calculate केला, that is 0.8. So put the values in this formula and we can find out the power. Okay, so I hope you understand this example. If there any doubt, you can ask.
कोणाला काही डाऊट? काय मॅडम? अरे कोणाला काही डाऊट आहे का ह्या एक्झाम्पल मध्ये? हॅलो. नाही मॅडम, काहीच प्रॉब्लेम नाही. घरी प्रॅक्टिस करताय ना एक्झाम्पल्सची? हो मॅम करतोय. मॅम ठीक आहे, मग आता हे जे नेक्स्ट एक्झाम्पल आहे ना ते घरी सॉल्व्ह करून बघा. हे जे खालचं आहे, आता आपण हे घेतलं 2 नंबरचं, तर 3 नंबरचं जे एक्झाम्पल आहे ते तुम्ही घरी सॉल्व्ह करून बघायचं. आपण नेक्स्ट लेक्चरला डायरेक्ट 4th एक्झाम्पल स्टार्ट करू. ओके. सेम आहे, काय करायचं आहे ह्या एक्झाम्पल मध्ये पॉवर दिलेली आहे, तुम्हाला कॅपॅसिटन्स फाइंड आउट करायचं आहे. ठीक आहे, सॉल्व्ह करून बघा, नाही जमलं तर मग मी करून देईल सॉल्व्ह. ओके. ते थोडंसं रेक्टँग्युलर टू पोलर आणि पोलर टू रेक्टँग्युलरची प्रॅक्टिस करा, ते थोडं डिफिकल्ट आहे. ते जर जमलं तुम्हाला, ECI जमला पूर्ण. ठीक आहे, काही डाऊट नसेल तुम्ही लेफ्ट होऊ शकता. तर आजसाठी आपण एवढंच बघू. ओके.